जय शिवरावांनो, परत एकदा आपल्या एस के ग्राफिक्स या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आज तुम्हाला मी हॉटेल मेनू कार्ड घेऊन आलेलो आहे. तर भावांनो, हे बॅनर कसं तयार करायचं, काय करायचं ते पूर्णपणे व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे आणि पूर्ण HD मटेरियल वापरलेलं भावांनो आपण बघू शकता सिम्पलपणे. भावांनो, काही प्रॉब्लेम आला तर आपल्या इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तसे तुम्हाला PNG मटेरियल फ्री पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा. तर भावांनो, हे बॅनर कसं एडिट करायचं, काय करायचं हे पूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे आणि व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन ठिकाणी पासवर्ड दिलेला भावांनो, त्याच्यामुळं तुम्हाला व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर चला, कसला वेळ न वाया घालता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, पहिलं तुम्हाला पिक्सल हवं असतं ते ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर काय अशा पद्धतीने तुम्हाला हे डिलेटचं ऑप्शन हटवून टाकायचं. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला PLP फाईल कशी ॲड करायची, तर PLP फाईल ॲड करण्यासाठी 3 डॉटला क्लिक करायचं. 3 डॉटला क्लिक केल्यानंतर खालून 3 नंबरचं ऑप्शन आहे ओपन .PLP फाईल, त्याला क्लिक करून घ्यायचं. एवढं झाल्यानंतर तुम्हाला .PLP ऑप्शनला क्लिक करायचं आणि तुम्हाला जे फोल्डर दिलेलं आहे हॉटेल मेनू कार्ड, तर ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, जाऊन डाउनलोड करून घ्या. आणि तुम्ही नवीन जर आहात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची जी बेल आयकन आहे तिला ऑल ओवर सेट करा, कारण आपले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल भावांनो. तसेच तुम्हाला आता जी फाईल दिलेली तिला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला हॉटेल कार्ड दिसून जाणार आहे PLP फाईलमध्ये. फक्त तुम्हाला एका क्लिकमध्ये पूर्ण बॅनर तयार होऊन जाणार भावांनो. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ओपन ओनली आणि ओपन अँड ॲड हे ऑप्शन दिसून जाणार आहे. तुम्हाला फक्त ओपन अँड ॲड करायचं, ओपन अँड ॲड करायचं. माझी ॲड आहे त्याच्यामुळे मी ओपन ओनली करून घेतो. सिम्पलपणे भावांनो, काय अशा पद्धतीनं आपली जी PLP फाईल राहती ती ॲड होऊन जाणार आहे. बघू शकता पूर्ण HD क्वालिटीमध्ये तयार करून दिलेली भावांनो. तसेच तुम्हाला आता इथं हॉटेलचं नाव दिसा, तुम्हाला सिम्पलपणे तयार करून दिलेलं, तुम्ही तिथं हॉटेलचं नाव टाकून घ्यायचं. तर नाव कसं टाकायचं तर सिम्पलपणे तुम्हाला सांगून दाखवणार आहे. तर 3 डॉटच्या खाली लेअर आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि एवढं झाल्यानंतर तुम्हाला खाली स्क्वेअर करत यायचं आणि खाली तुम्हाला दिसणार हॉटेल नाव त्याच्यावर क्लिक करायचं आणि पेन्सिलच्या आयकनवर क्लिक करायचं आणि तुम्ही हे नाव कट करून टाकायचं आणि तुम्ही इथं तुमच्या हॉटेलचं नाव टाकू शकता. तर आपण इथं साई हॉटेल काय अशा पद्धतीनं टाकून घेऊया सिम्पलपणे भावांनो. तर बघू शकता साई हॉटेल, तर बघू शकता पूर्णपणे नाव चेंज झालेलं आहे. तर तसेच खाली दिलेलं आहे नॉनव्हेज आणि व्हेज, तर हे तुम्ही तुमच्या पद्धतीनं चेंज करून घ्यायचं. तसेच आपण साई हॉटेलवर लॉक टाकून देऊया आणि व्हेज आणि नॉनव्हेज तुमच्या काही अशा पद्धतीनं तुम्ही सेट करू शकता. आणि व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये तुम्ही नॉनव्हेज बी ठेवू शकता आणि व्हेज बी ठेवू शकता. सिम्पलपणे तुम्हाला इथं कट करून टाकायचं, तर आपण दोन्ही राहू देऊ. हे तुम्हाला खाली पूर्ण जे टेक्स्ट दिलेलं आहे त्या पूर्ण टेक्स्टवरले लॉक काढून घेऊया. प्रत्येक प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला, 3-3 12 लेअरवर जायचं. तर काय अशा पद्धतीनं लॉक काढल्यानंतर तुम्ही आता इथं दिसन तुम्हाला खाली ऑप्शन दिसन की त्याच्यावर तुम्हाला फक्त क्लिक करायचं काम राहतं भावांनो. तर तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुमची रेट राहते ती काय अशा पद्धतीनं ठेवू शकता. तर बघू शकता ते आपण इथं 160 आहे, तर आपण कट करून इथं 200 टाकून घ्यायची काय अशा पद्धतीने. तुमच्या पद्धतीने तुमची रेट राहते भावांनो. तर बघू शकता सिम्पलपणे आणि इथं ऑप्शन दिलेलं आहे सुक्का मटन, मटन मसाला. तर काय अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीनं चेंज करू शकता. सिम्पलपणे फॉन्ट वापरायची गरज पडणार नाही भावांनो. तर काय अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीनं चेंज करून घ्यायचं. तर इथं बघू शकता सिम्पलपणे पनीर खजाना, तर पूर्ण पनीर खजान्याचे म्हणजे पूर्ण जे टेक्स्ट दिलेलं आहे बनवून दिलेलं आहे भावांनो. तसे त्यांची रेट बी पुढं दिलेली, तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं रेट चेंज करून घेऊ शकता सिम्पलपणे. तसे खाली तुम्हाला व्हेज दिलेलं आहे, तर व्हेजमध्ये तुम्हाला दिसान व्हेज कोल्हापुरी, व्हेज हैदराबाद, काय अशा पद्धतीने तुम्हाला व्हेज हंडी, तर काय अशा पद्धतीने तुम्ही चेंजिंग करू शकता त्याच्यावर क्लिक करून. तर बघू शकता तुम्ही अजून बी टॅक्स याच्यात ॲड करू शकता, फॉन्टची गरज पडणार नाही. तसेच तुम्हाला खाली लेअर दिलेली आहे,
वेजच्या पुढं, तसे तुम्ही त्याच्यावरले बी जे रेट राहते ती तुमच्या पद्धतीनं चेंज करून घ्यायची। तर बघू शकता आपण इकडं साईडला थाल्या म्हणजे ते PNG तयार करून दिलेलं आहे। तर सिम्पलपणे तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल कशी एडिट करायची काय करायची पूर्ण। तर तसेच तुम्हाला आता ही फाईल पूर्ण सेव्ह करायची असली गॅलरीमध्ये, तर तुम्हाला प्लस आयकनच्या खिटून लेअर याच्यावर क्लिक करून सेव्ह इज गॅलरी ऑप्शन दिसन आणि त्याच्यावर क्लिक करून आपली फॉर्मॅट PNG घ्यायचं आणि आपली क्वालिटी राहते ती अल्ट्रावर घेऊन टाकायची, कारण बॅनरची क्वालिटी फाटणार नाही। तसेच तुम्हाला सेव्ह करून घ्यायचं पूर्णपणे आपलं जे बॅनर राहतं ते पूर्ण सेव्ह होऊन जाणार आहे कार्ड। तर तुम्हाला व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, नवीन जर आहात तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण काय अशाच पद्धतीने आपण व्हिडिओ आणत असतो। तर बघू शकता आपण इथं पूर्ण आपली जी फाईल राहते ती सेव्ह झालेली गॅलरीमध्ये। तर पहिलं तुम्ही काय अशा पद्धतीनं हॉटेल नाव होतं, तर आपण आत्ताची तयार केलेली फाईल काय अशा पद्धतीनं सेव्ह झालेली आहे 52। तर पूर्ण HD क्वालिटीमध्ये आहे, झूम करून बघू शकता पूर्ण कार्ड बनून दिलेलं आहे। जर तुम्हाला काही अशा पद्धतीने व्हिडिओ आवडतात तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही कमेंट बी करू शकता कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा। तर व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, नवीन जरा चॅनलला सबस्क्राईब करा। भेटू आपण पटकन पुढल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये।